हॅलो फ्रेंड्स, आज आपण ISM 6.2 याच्या सेटिंगबाबत माहिती पाहणार आहोत. इथे मी ISM 6.2 स्टार्ट केलेलं आहे. ISM 6.2 असं एक टायपिंगचं टूल्स आहे, तर ज्याचा वापर करून आपण इंग्लिश आणि मराठी टू इंग्लिश टाईप करू शकतो. इंग्लिशच्याच कीबोर्डवरती मराठी टाईप करू शकतो, हिंदी टाईप करू शकतो. त्यासाठी ISM 6.2 हे तुमच्या कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करणं गरजेचं आहे. ते कुठून इन्स्टॉल करायचं, कसं इन्स्टॉल करायचं, त्याची अधिक माहिती आपण टायपर्स इन्स्टिट्यूट नावाच्या मोबाईल ॲपमध्ये, लर्निंग ॲपमध्ये आपण ते देणार आहोत. तिथून तुम्ही त्याची लिंक कॉपी करू शकता, कॉम्प्युटरमध्ये पेस्ट करू शकता आणि कॉम्प्युटरमध्ये तुम्ही ISM डाउनलोड करून घेऊ शकता. त्याचे डिटेल्स इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला तिथे पाहायला भेटतील. ISM तुमच्या कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल झाल्यानंतर ISM 6.2 ह्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर हा तुमच्यासमोर स्क्रीन किंवा विंडोज ओपन होईल. ह्या विंडोजमध्ये तुम्हाला मुख्यतः लँग्वेज सेटिंग म्हणजे मराठी किंवा हिंदी ह्यापैकी कुठलीही एक लँग्वेज सिलेक्ट करायची असते. इथे आपल्याला बाय डिफॉल्ट मराठी लँग्वेज सिलेक्ट करत आहोत. शिवाय तुम्हाला कीबोर्डचा टाईप चेंज करायचा असतो. जसं की तुम्ही इनस्क्रिप्टमध्ये टाईप करू शकता. फोनेटिक म्हणजे आपण जसे उच्चार करतो आहे त्या पद्धतीने जर आपण स्पेलिंग टाईप केल्या तर त्याच पद्धतीने मराठीमध्ये टाईप होतं. इनस्क्रिप्ट हा इंडियन लँग्वेजेस जे आहे त्यासाठी भारत सरकारने आणि जगातल्या सगळ्या प्रमुख सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर कंपन्यांनी ठरवून एक स्क्रिप्ट तयार केलेली आहे. त्याला इनस्क्रिप्ट असं म्हणतात. तो सुद्धा आपण वापरू शकतो. आपल्या मोबाईलमध्ये साधारण इनस्क्रिप्ट कीबोर्ड अवेलेबल असतो, त्यावरून आपण टाईप करत असतो. सेम त्या पद्धतीचा कीबोर्ड घेऊन आपण इथे पण टाईप करू शकतो. पण आपण जे आज टायपिंगच्या ज्या परीक्षा असतात, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे म्हणजेच महाराष्ट्र टेट, काउन्सिल ऑफ एक्झामिनेशन पुणे, MSc पुणे यांच्या थ्रू जी घेतली जाणारी GCC TBC परीक्षा आहे आणि थ्रूआउट महाराष्ट्र टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या ज्या ॲथोराइज टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट आहे तिथे जो कीबोर्ड शिकवला जातो, टाईपरायटर शिकवला जातो, त्या टाईपरायटरच्या कीबोर्ड पद्धतीने आपण सेटिंग करणार आहोत. त्यामध्ये रेमेंटिंग मराठी ही कीबोर्ड सेटिंग सर्व इन्स्टिट्यूटने करून घेणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांनी सुद्धा घरी प्रॅक्टिस करताना ह्याच पद्धतीने रेमेंटिंग मराठी कीबोर्ड वरतीच प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. कारण आपल्या परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद मार्फत घेतली जाणारी GCC TBC परीक्षेमध्ये हा टाईपरायटर चा जो कीबोर्ड आहे रेमिंटन मराठी कीबोर्ड आहे, म्हणून आपल्याला त्या पद्धतीनेच तो सेट करायचा आहे. शिवाय आपल्याला इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश ह्यामध्ये जी आपल्याला टगल की यूज करायची असते ती की आपण कुठली पण एक ठेवू शकतो. ज्याच्यामध्ये कॅप्स लॉक आहे, नम लॉक आहे, स्कोर लॉक आहे. या तिन्ही लॉकपैकी तुम्हाला जो इझी आहे तो तुम्ही यूज करू शकता. इथे मी कॅप्स लॉक की टगल की म्हणून यूज केलेली आहे, जी मला इझिली इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश स्विच ओव्हर करण्यासाठी उपयोगी पडतो आणि तो मला सोपा जातो म्हणून मी इथे कॅप्स लॉक ठेवला आहे. शिवाय युनिकोड फॉन्ट टाईप जो आहे बिलिंगल, वेब किंवा युनिकोड यापैकी घ्यायचा असतो. तर आपल्याला परीक्षेसाठी किंवा जे काही कॉम्प्युटर सॉफ्टवेअर आहे आपण जसंच तसं टाईप केलेलं सॉफ्टवेअरला समजण्यासाठी, चेक करण्यासाठी जो काही फॉन्ट टाईप महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकारने ठरवलेला आहे तो युनिकोड आहे. युनिकोडचा फायदा असा आहे की युनिकोडमध्ये तुम्ही जे काही टाईप करता ते वेबसाईटला जसं तसं दिसतं, सॉफ्टवेअरला जसं तसं समजतं. तुम्ही जर फाईल किंवा मेसेज कॉम्प्युटरवरती टाईप करून मोबाईलमध्ये जर कॉपी पेस्ट केला किंवा दुसऱ्या कुठल्या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये कॉपी पेस्ट केला तो जसाच तसा मेसेज जातो. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही वेगळ्या फॉन्टची वगैरे लगेच आवश्यकता पडत नाही, कारण ते बाय डिफॉल्ट त्याचे फॉन्ट्स वगैरे तुमच्या सिस्टीममध्ये अवेलेबल असतात. म्हणून तुम्हाला तो जसा तसा तिथे दिसतो, कुठलाही फॉन्ट इन्स्टॉल न करता. आता आपण मराठी टायपिंग करण्यासाठी हे जे ISMचे आपण सेटिंग केलेलं आहे, पहिली म्हणजे लँग्वेज सेटिंग मराठी लँग्वेज, दुसरी म्हणजे टाईपरायटर रेमिंटन मराठी टाईपरायटर कीबोर्ड टाईप, त्याच्यानंतर टगल की जी आहे, स्विच की जी आहे, कॅप्स लॉक आणि फॉन्ट जो आहे फॉन्ट टाईप युनिकोड, असे 1 2 3 4 सेटिंग केलेले आहेत. ह्या 4 सेटिंग झाल्यानंतर ISM क्लोज न करता फक्त मिनिमाइज करायचं आहे आणि आपल्याला ज्यामध्ये टाईप करायचं, जसं की आपल्याला वर्डमध्ये टाईप करायचं असेल तर वर्ड ओपन करायचं आहे. आता मी ते कॅप्स लॉक ऑन केलेलं नाही आहे, त्यामुळे मी जे काही टाईप कराल ते इंग्लिशमध्ये टाईप होईल. आणि आता जर मला पुन्हा मराठी टाईप करायचं असेल
तर मी पुन्हा एंटर देऊन खाली कॅप्स लॉक ऑन करतो आहे. आता मी जे काही टाईप करत ते मराठीमध्ये टाईप होईल. ओके, मी शब्द टाईप करून पाहतो. ओके, पुन्हा इंग्लिशमध्ये करण्यासाठी कॅप्स लॉक ऑफ केला. ओके, समजलं सगळ्यांना? ओके, धन्यवाद.